आपण मस्त मागणी किचनमध्ये आयुर्वेदिक ब्लॅक टी बनवणार आहे. आणि ती ब्लॅक टी बनवण्यासाठी मी इथे हे बघा 2 इंच आल्याचा तुकडा घेतला आहे, 4 लवंग घेतले, 3 वेलच्या घेतल्यात हिरव्या, थोडे दालचिनीचे तुकडे घेतले, 4 मिरी घेतली आहे, 2 चमचे चाय पावडरचे घेतले आहेत आणि 3 चमचे साखर घेतली. तर आता इथे बघा मी असे 4 ग्लास पाणी घेतले आणि इथे खलबत्ता घेतला आणि त्यामध्ये आपण आलं फुटणार आहे. आणि इथे तुम्ही बघू शकता मी इथे हा चायचा मसाला पण बनवून घेतला होता, ज्याची व्हिडिओ मी पहिली तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिली आहे लिंक, आणि ह्याचा व्हिडिओ पण मी पहिला शेअर केलेला आहे आयुर्वेदिक चाय म्हणून. आता इथे बघा सर्वात पहिला मी इथे एक पॅन घेतले आणि त्यामध्ये मी आता हे पाणी टाकते. पहिलं आपल्याला पाण्याला उकळून घ्यायचं आहे. आपण जेव्हा आपल्याला पाणी उकळायला पाहिजे म्हणून इथे गॅसचा फ्लेम फास्टच केला आहे आणि आपल्याप्रमाणे पाणी उकळून घेते. तो पण मी इथे खलबत्ता घेतला आहे आणि त्यामध्ये हे आलं टाकणार आहे आणि त्याला आता आपण चेचून घ्यायचं. एवढा थोडं पण त्याला असंच चेचून घ्यायचं. आलं चेचून झाले. आता हे आलं मी त्यामध्ये टाकते आणि त्याची आता परत आपल्याला एक उकळी काढून घ्यायची. तोपर्यंत इथे मी खलबत्त्यामध्ये दालचिनी टाकते, लवंग, वेलची आणि मिरी. आता यांना पण याला फुटून घेणार आहे. जास्त बारीक नाही करायचं, थोडं यांना तेवढं अक्कस ठेवणार आहे आणि त्यांना पण मी आता चायमध्ये टाकून घेते. आपल्याला या पाण्याला चांगलं व्यवस्थित सुकवून घ्यायचं. मी याला जरा असं मिक्स करून घेते पहिलं. मी आता जी इथे चाय बनवते ती थंडीसाठी बनवते आणि कोणाला तर दुधाची चाय आवडत नसेल तर ही ब्लॅक टी त्यांच्यासाठी खूपच चांगली आहे. ब्लॅक टीचे आपल्याला खूपच फायदे असतात, जसं की थंडीमध्ये आपला घसा खराब झाला असेल किंवा आपलं खोकला वगैरे असेल तर याच्यात आपल्याला ब्लॅक टी प्यावं आणि ती पण आयुर्वेदिक तर खूपच चांगलं आहे. म्हणजे काय म्हणते की आपलं हे पाणी जे आहे ते चांगलं उकळलं पाहिजे. जेवढं पाणी आपलं हे चांगलं उकळलं त्याच्यामध्ये जे सर्व मसाले आहेत आणि आलं आहे तेवढाच त्याचा फ्लेवर खूप चांगला होणार आहे. मी त्यामध्ये पहिलीच वेलची टाकली आहे, पण मी इथे ही अर्धा चमचा वेलचीची पावडर टाकणार आहे. आता बघा आपलं हे पाणी व्यवस्थित उकळलं आहे, पाण्याचा रंग पण आपल्या बदली झाला आहे. तर आता त्यामध्ये मी ही चाय पावडर टाकणार आहे. मग ते 2 चम्मच चाय पावडरचा वापर करते, म्हणजे जास्त चाय पावडर नाही वापरायची. याला पण आपण 2 मिनिटांसाठी उकळून घेणार आहे. त्यामध्ये मी साखर टाकते. आता याला मी अजून 5 मिनिटांसाठी उकळून घेते, कारण की आपली जी चायपत्ती टाकली आहे त्याचा फ्लेवर त्याच्यामध्ये आला पाहिजे म्हणून. तर आपली ही ब्लॅक टी म्हणजे आपली खूप स्ट्रॉंग असते चाय. यामध्ये कोण साखरेचा वापर करतं, कोणी नाही आहे चालू शकतं. असंच फ्लेवर आहे आपल्यासाठी ती वेट लॉससाठी पण खूपच फायदेशीर आहे. तुम्ही बघू शकता आपली चाय तयार झाली आहे. ही स्पेशल विंटरसाठी मी ब्लॅक टी बनवली होती. आता खूपच थंडी पडते तर तुम्ही पण एकदा ही माझी नक्कीच चाय ट्राय करून बघा, तुम्हाला पण ही खूप आवडेल. जर तुम्हाला माझा हा व्हिडिओ आवडला असेल तर माझ्या चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा आणि मला कमेंट करून सांगा की तुम्हाला माझी आजची चायची रेसिपी कशी वाटली. तर आता इथे आम्ही सर्वात पहिला काढून घेणार आहे. आता मी चायला एका पेल्यामध्ये काढून घेते. आता इथे तुम्हाला माझी रेसिपी आवडली असेल तर माझ्या चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा आणि मला कमेंट करून सांगा की तुम्हाला माझी आजची रेसिपी कशी वाटली. आणि डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी याची सगळी मेथड इंग्लिशमध्ये दिली आहे आणि याचे काय काय साहित्य लागले ते पण मी तुम्हाला इंग्लिशमध्ये दिलं आहे, तुम्ही तिथे जाऊन बघू शकता.
धन्यवाद. तुम्ही पण एकदा ही नक्कीच चाय ट्राय करून बघा. तुम्हाला